हॅलो नमस्कार. तर मी वर्षा. तर छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाईक करा. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर आज मी नागपंचमीच्या निमित्ताने पुरणपोळ्या करणार आहे. तर पुरणपोळ्या मी आज 3 वर्ष करणार आहे. तर कशा करते नक्की हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि बाकीची कामं वगैरे झालेली आहेत आणि मुलं वगैरे पण शाळेत गेले आहेत, त्याच्यामुळे काम पण लवकर उरकलेलं आहे. आणि आता 12 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे लवकर मी असं उरकून घेणार म्हणजे संध्याकाळची पण तयारी करायला आपल्याला वेळ भेटेल, त्याच्यामुळे लवकर करून घेणार आहे. तर व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. तर इथे ना मी कळशी भरायला ठेवलेली. ह्या कळशीतलं पाणी पिलेलं चांगलं असतं, तर घासून वगैरे मी रोज भरून ठेवते. आता ते फिल्टर मी चालू केलेलं आहे. तर आपण डाळ शिजायला घालू. तर डाळ वगैरे आपली निवडून घेतलेली आपण आता शिजायला घालू. आता जेवढी लागते, ज्या डाळीला जेवढं पाणी लागते तेवढंच घेणार आहे. नंतर मी गरम पाणी करून टाकायचं, म्हणजे येळवणी जर काढायचं असेल ना तर नंतर पाणी गरम करून टाकलं तरी चालेल. तर आधी पाणी मी गरम करून घेणार आहे, नंतर मग डाळ टाकणार आहे. तर आता हे पीठ मी मळून आता असं कठीण जरा मळलेलं आहे आणि म्हणून आता पाण्यात मी भिजायला ठेवणार आहे 10 मिनिटाचं, म्हणजे पोळ्या खूप छान असेल मऊसूद होतात, म्हणून पाण्यात मी भिजून नंतर मळून घेणार आहे. तर आपण हे आता साईडला ठेवू आणि कांद्याची भजी करण्यासाठी आपण कांदा चिरून घेऊ. तोपर्यंत डाळ पण शिजते. डाळीला 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहेत काढून. तोपर्यंत भजी करायला घेऊ आपण. तर हे पीठ आपण 10 मिनिटं तरी ठेवायचं, म्हणजे आपलं पुरण. तर मी ते भजी करण्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे, उभा चिरलेला आहे. त्यात मी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि तांदळाच्या पिठाने आपली भजी खुसखुशीत होतात. आणि मिरची, ओवा टाकलेला आहे, हळद, मीठ आणि कोथिंबीर टाकली. तर आता आपण हे पीठ भिजवून घेऊ आपण. तर आपलं पीठ इथे भिजवून झालेलं आहे. तर आपण साईडला ठेवूया. जे पीठ आपण मग अशी कणिक जी मळली ना ते आपण आता मळून घेऊ. म्हणजे आपल्याकडे पाटा वगैरे नाही, तर पराठीतच मी आता मळून घेणार छान असं. जास्त घट्टही नाही, जास्त असं पातळही नाही. तर चला तर आपण मळून घेऊ आपण. तर आपण आता येळवणी वगैरे काढून घेतलेलं आहे, तर एवढं निघालेलं आहे. आणि इथं सुंठ घेतलेली आहे आपण. तर सुंठ्याने पोळी छान लागते. आपण वेळ दोड्यापेक्षा हे वापरलेले चांगले, म्हणजे सुंठ. तर सुंठ वापरणार आहे मी इथं. आणि आपण डाळ घेतलेली, तर मी कडे आता मी गूळ पावडर वापरणार आहे, पितांबरी, रुची आणा. तर पहिल्यांदाच वापरणार आहे मी. तर बघूया कसे होतात पोळ्या. तर आपल्या इथं पुरण चांगले झालेले आहेत. तर याच्यात मी करणार आहे बारीक. तर अशी आहे. तर इथे आमटी तयार झालेली आहे. तर इथं भजी आणि कुरवड्या भाजून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने आपला स्वयंपाक तयार झालेला आहे, फक्त आता पोळ्याच राहिलेल्या आहेत. तर इथे मी 5 नैवेद्य करून घेतलेले आहेत छोटे छोटे. तर आता इथं उंडा घेतलेला आहे, तर हातानेच असं पसरून घेतलेलं आहे. तर आता त्यात आपण पुरण भरू. तर अशा पद्धतीने मी पुरण भरते. तर प्रेस करून घ्यायचं हाताला आणि आधी पळपोटावर तेल वगैरे लावून घ्यायचं. नंतर आपल्याला उंड्याला लावून घ्यायचं आणि हाताने प्रेस करून घ्यायचं आपल्याला.
म्हणजे पुरण आपलं सगळीकडे पसरलं जातं. तर अशा पद्धतीनं आता आपण लाटून घ्यायचं. तर लाटण्यानं असं पसरून घेऊन हळूहळू असे पसरायचे. तर आपली छान अशी पोळी तयार झालेली आहे आता. तर कणिक आणि आपलं पुरण आहे ना ते आपलं सारखं झालं म्हणजे पोळी आपली छान येते. तर पोळी ते आपली तयार झालेली आपण आता लाटण्यावरती घेऊन तव्यावरती टाकणार आहे. तर मस्त झालेली आहे. तर आपण कमी गॅसवर आधी पहिल्यांदा कमी गॅसवरती भाजून घ्यायचे, मग नंतर थोडा मोठा केला तरी चालते. तर दुसरा उंडा करून घेणार आहे मी तशाच पद्धतीने. तर ते पोळी भाजली तर आपण उलटून घेऊ. तर छान झालेली, फुटलेली वगैरे काहीच नाही. तर दुसरा उंडा पण आता तशाच पद्धतीने करून घ्यायचं. तर इथं मी 2च करणार आहे, कारण आता खायला पण नाही त्याच्यामुळे 2च करते. बाकीचे आम्ही संध्याकाळनं करणार आहे. तर आपली पोळी भाजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. तर आपली पहिली पोळी झालेली, आता दुसरी टाकून घ्यायची. स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. तर इथं किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि इथे भांडी घासून ठेवलेली आहे. तर खिडकीतून उजेड असा आतमध्ये पडतो ना, तर खूप अंधार पडतो. इकडं जरी धरला तरी खूप काळं असं दिसतं. तर एक व्हिडिओ मी किचन क्लीन केलेला, ते खूप अंधार दिसतो. तर आता असं जरी धरलं तरी खूप अंधार दिसतो. तर चला तर असो, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा. तर तोपर्यंत बाय.